नमस्कार. रुचकर मेजवानी मी दर्शनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक चटणीचा प्रकार दाखवणार आहे. त्याचं नाव आहे दोडक्याच्या सालीपासूनची चटणी. सुरुवात करूया. इथे मी दोडके घेतलेले आहेत, 2 घेतलेले आहेत, साधारण अर्धा किलो आहे. आणि आता ह्याची आपण भाजी बनवायची म्हटलं तर काय करतो आपण, ही सोलतो. तर हे सोलल्यावर आजी आमची काय करायची ना, ह्या ज्या शिरा आहेत ना ह्या अशाच ठेवायची. धुवून घेतलेल्या होत्या मी. ह्या वरच्या शिरा असतात ना त्या घ्यायच्या आहेत. अगदी खालपर्यंत साल घेतलेलं घ्यायचं नाही आपल्याला. आता आपण हे पण घेऊया. तर आपण ह्याची अशी सालं काढून घेतलेली आहेत. अगदी खालपर्यंत नाही काढलेली आहेत. आणि आता आपण काय करायचं, हे जी सालं आहेत ना त्याच्यापासून आपण चटणी बनवायची. खूप छान लागते चटणी. मिक्सरचं भांडं घेऊया आणि ह्याच्यामध्ये ह्या ज्या शिरा, ही जी सालं आहेत ती टाकूया. 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात. त्यानंतर कोथिंबीर आणि खोबरं घेतले साधारण 3 टेबलस्पून. आता आपण घेऊया मीठ चवीप्रमाणे. हे बाजूला ठेवूया. मिक्सर घेऊया आणि आधी नुसती फिरवायची आणि मग थोडंसं पाणी घालायचं आहे. शक्यतो पाणी घालायचं नाही. म्हणजे ही ड्राय चटणी पण छान लागते. हा तुम्ही खरडा म्हणून यूज करू शकतात. आणि जर चटणीसारखी थोडीशी स्मूथ करायचं आपण थोडंसं पाणी घालूया. साधारण 1 टेबलस्पून मी पाणी घातलेलं आहे. येस, चटणी तयार आहे. आपण एकदा फक्त फिरवून घेऊया. बघूया चटणी झाली आहे का. मस्त असा हिरवा रंग आलेला आहे. चटणी झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. बघा तुम्ही कसा मस्तपैकी ग्रीन मला मॅचिंग आहे. आज छान चटणी झालेली आहे. आता आपण ही काढून ठेवूया. ह्याच्यामध्ये तुम्ही लिंबाचा रस घालून पण करू शकता चटणी. त्याच्यानंतर दाण्याचा कूट तुम्ही घालू शकतात किंवा डाळ्या येतात त्या घालू शकतात तुम्ही. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कोण कोण काय करतं म्हणजे हे जे दोडके आहेत ना अगदी बारीक तुकडे करायचे, ते थोडेसे परतायचे, शिजवायचे म्हणजे, आणि ते पण तुम्ही घालू शकतात. आता ही चटणी आहे ना तुम्ही ब्रेडला लावून सँडविच बरोबर पण चालू शकते. आपण भाकरीबरोबरही छान लागते किंवा तुम्ही चपाती बरोबर अगदी तोंडी लावायला पण सुंदर लागते ही चटणी. तर तुम्ही ही करायची आहे आणि मला नक्की सांगायचं आहे तुम्हाला की ही चटणी कशी झाली. आणि मी आता इथे चाखून बघणारच आहे कशी झाली ती. आधी आपण काढून घेऊया. ती अशी एवढी टेम्पटिंग झाली आहे ना की अशी ती खावीशीच वाटते. त्यामुळे मी ती टेस्ट करणारच आहे. मस्त झालेली आहे. तुम्ही नक्की करायची आहे, कमेंट्समध्ये कळवायचे. आणि अशा छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानी पाहत राहायचं आहे. आणि विजेता आहेत